नमस्कार मंडळी, आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत करतो। मित्रांनो, आता पावसाने म्हणजे सुरुवात केलेली आहे आणि पाऊस अधूनमधून चालूच झालेला आहे। आता जून महिना आहे तरी पण कसा जोरात पाऊस चालू आहे आणि मेन म्हणजे आता थोडं मध्ये ऊन पडतं। आता आम्ही मालवणला चाललो कारण आम्ही मालवणला गणपती बनवायला दिलेला आहे, तर तो गणपतीचा पाट असतो तो अगोदर नेऊन जिथे गणपती बनवतात तिथे पोचवावा लागतो। तर आम्ही आता तो पाट घेऊन मालवणला चाललो आहे। तर आता आमच्या इथून 8-10ची गाडी आहे, तर ती गाडी पकडणार एसटी आणि मालवणला जाणार। आणि नंतर ती गाडी चुकली तर नंतर खूप वेळाने नंतर म्हणजे पाऊण तास 1 तासाने गाडी येते, त्यामुळे वेळ भरपूर जातो। तर आता आम्ही लवकर चालत जातो कारण पाऊस पण कमी झाला आहे। तर आता आम्ही गणपतीचा पाट घेऊन मालवणला चाललो आहे। आता 10-15 मिनिटात आमची एसटी येईल, तर चला आमच्यासोबत मालवणला। आपण जी समोर मूर्ती पाहत आहात ती आमच्या गणपती बाप्पाची गेल्या वर्षीची मूर्ती आहे। म्हणजे आमचा गेल्या वर्षीचा गणपती बघा किती सुंदर मूर्ती आहे। आणि मेन म्हणजे जो कलर काम बघा गणपती बाप्पाचं किती सुंदर केलं आहे। कसं असतं, तोंडी सांगणं वेगळं आणि प्रत्यक्ष पाहणं वेगळं। तुम्ही समोर आता पाहत असाल किती सुंदर कलर काम केलं बघा मूर्तीला। आणि ही जी आम्ही मूर्ती बनवून घेतली ती भरड नाका मालवण येते। म्हणजे तुम्ही मालवणला भरड नाका विचारायचं आणि भरड नाक्यावर आलं की अगदी 2 मिनिटाच्या अंतरावर, म्हणजे भरड नाक्याच्या राईट साईडला 2 मिनिटाच्या अंतरावर ही गणपतीची कार्यशाळा आहे। आणि नाव विचारायचं संजय गांगनाईक म्हणून, ते मूर्ती बनवतात। त्यांच्याकडे 7-8 कारागीर पण आहेत बाप्पाची मूर्ती बनवणारे। तर त्यांचा मी तुम्हाला नंबर सांगतो आहे। त्यांचा नंबर आहे 9403593301 आणि या नंबरवर तुम्ही फोन पण करू शकता। आणि आता मी आमच्या गणपती बाप्पाचा पाट द्यायला गेलो तर बेळगाववरनं त्यांना ऑर्डर आल्या होत्या गणपती बनवायची। हा जो तुम्ही व्हिडिओ पाहतात तो आमचा बाप्पाचा गेल्या वर्षीचा विसर्जनाचा व्हिडिओ आहे। बघा किती रेखीव आणि सुंदर मूर्ती दिसते ती, फक्त त्याची फिनिशिंग बघा। आणि गणपतीचे डोळे, कान आणि जे कलर मारण्याची ते पद्धत आहे ती किती सुंदर आहे ती पहा। तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका। बाजूची जी बेल आयकॉन असेल ते नक्कीच दाबा, आपले नवीन व्हिडिओ बघायला मिळेल। थँक्यू। आपण जे आता समोर जे ओहोळ पाहतात ते मध्ये पूर्णपणे सुकले होते कारण मध्ये पाऊस नव्हता। आता पुन्हा पावसाने सुरुवात केली आहे आणि आता पुन्हा हे जे ओहोळ आहेत ते पाण्याने पूर्ण भरले आहेत। आणि असं बघा किती स्वच्छ पाणी वाहत चाललं आहे ते, आणि वातावरण किती प्रसन्न वाटतं आहे। एकदम थंडगार असं वातावरण पसरलेलं आहे आणि सर्वकडे हिरवळ झालेली आहे। आणि पुन्हा त्या डबक्यामध्ये बेडूक सुंदर असे रंगीत बेडूक पाहायला मिळतात आणि प्रसन्न असं वातावरण झालेलं आहे आता। आमची एसटी आली आता आम्ही एसटीत बसलो। हा जो बोर्ड पाहता तो लिहिला आहे कणकवली अजगणी पोई महान मालवण, पण पुढे जो बोर्ड आहे तो आहे खरं म्हणजे भगवंतगड ते मालवण अशी एसटी आहे। आणि हा जो मागचा बोर्ड आहे तो वेगळा बोर्ड आहे। तर आता आम्ही एसटी पकडली आणि थोड्या वेळात आता आम्ही मालवणला पोहोचू आणि मग आम्ही आमचा गणपतीचा पाट म्हणजे जिथे गणपती बनवतात तिथे देऊ आणि नंतर मग मच्छी मार्केटला जायचं आहे मालवणच्या। आता आम्ही गणपतीचा पाट देऊन मालवणच्या मच्छी मार्केटमध्ये आलो। पाऊस पडून बघा किती पाणी सगळीकडे साचलं आहे। आणि आता आम्ही मालवणच्या समुद्रावर आलो, म्हणजे जिथे मच्छीचा लिलाव होतो तिथे, पण लिलाव कमी आहे कारण कसं समुद्रात आता होड्या जात नाहीत त्यामुळे मच्छीमारी कमी होते। त्यामुळे आता माशाला सोन्याची किंमत आली आणि मासे पण भरपूर महाग आहेत मालवणला। तर आम्ही आता समुद्रावर आलो आहे जिथे माशांचा लिलाव होतो तो। आता पहा तुम्ही समुद्रात कशी माशाची विक्री होते ती मालवणच्या।
आणि माणसांचं एक वैशिष्ट्य असतं बघा, जेव्हा एखादी वस्तू महाग होते तर त्यांना अजून खावीशी वाटते. म्हणजे जेव्हा आता बघा जेव्हा कोथिंबीर महाग असते तेव्हा लोकांना कोथिंबीर खायची खूप इच्छा होते, आणि जेव्हा स्वस्त असते तर कोण विचारत नाही. मच्छीचं पण तसं, जेव्हा मच्छी महाग असते तर लोकांना म्हणजे खाण्याची इच्छा होते. आता मालवणला मासे एवढे महाग आहेत तरी पण लोकांना कसं ते मच्छी खायची हौस होते. आणि कसं कधीकधी ताजे मासे असतात पावसामध्ये, कधीकधी म्हणजे असे शेळे मासे असतात, आणि ताज्या माशाला म्हणजे सोन्यापेक्षाही जास्त किंमत असते. तर आता आपण समोर पाहतात की माणसांची गर्दी पण तशी कमीच आहे, आणि पण जे खाणारे आहेत ते काय महाग असो स्वस्त मासे हे घेऊन खाणारच. आपण बघा समोर जे मासे पाहतात ही भिंगीचा वाटा, आणि हे शतकं आहेत, आणि ही बोईटं आहेत, आणि हे पिवळ्या शेपटीवाले दिसतात ते कोकर. तर ह्या बोईटांची वाटा आहे ही 400 रुपयाची बोईटं, आणि हे पिवळ्या शेपटीवाले दिसतात ते 3 कोकर 500 रुपये, आणि ही भिंगी दिसतात ती 200 रुपये वाटा, आणि ही शतकं दिसतात बघा पाठीमागे ती 2 शतकं 300 रुपयाला. ही बघा ही मागची जी शतकं दिसतात ती 2 शतकं 300 रुपये. म्हणजे किती महाग मासे आहेत बघा मालवणला. या पावसामध्ये माशांची किंमत अशीच असते. मालवणी माणसाचं वैशिष्ट्य म्हणजे कसं माहीत आहे, मालवणी माणसाला भात आणि मासे खूप आवडतात. त्याला कडधान्य कमी म्हणजे मटकी, चवळी, वाटाणे असलं तो कमी खातो. त्याला भात मासे असले की त्याचा दिवस चांगला निघून जातो. आणि आता कसं पावसाचा सीझन चालू आहे, बाहेर मस्त पाऊस पडत असतो, भात आणि मस्त माशाचं गरम गरम नुसतं खायचं, आणि अंगावर चादर घ्यायचं आणि दुपारी मस्त झोपून जायचं, आणि दिवस किती चांगला म्हणजे चांगला असा निघून जातो. आणि मासे महाग असू दे स्वस्त, आणि मालवणी माणूस त्याचा विचार करत नाही. मग सांगलेला जी किंमत असते त्याला मासे घेतो आणि आपला दिवस आजचा ढकलतो. हे बघ समोर आपण पाहतात ते शिंपले आहेत, आणि या पण चवीला खूप सुंदर लागतात. आणि त्याच्या बाजूला ही कालू आहेत, पिशवीत बांधली आहेत बघा ती कालू, ती एकदम सुरेख लागतात. म्हणजे गावी आलं की वेगवेगळी प्रकारची आपल्याला चव चाखायला मिळते. मुंबईत तसं नाही, मुंबईपेक्षा गावी जे मिळतं ते खूप चवदार असं, जे मासे म्हणा काही तुम्ही गावी खा, खूप सुंदर आणि चवदार असं लागतं. आपण ज्या समोर शिंपल्या पाहतात त्या समुद्रातल्या शिंपल्या आहेत. त्या पौर्णिमेला बहुतेक करून मिळतात, बाकी दिवसात मिळत नाही. तर आम्ही ह्या शिंपल्या विकत घेतल्या. ह्या 3 वाटे घेतले, एक वाटा कसा 100 रुपये, तर असे आम्ही 3 वाटे विकत घेतले. आणि त्याचं आता आम्ही निस्त्याग करणार घरी गेल्यावर. त्याची रेसिपी मी तुम्हाला आता दाखवेन घरी गेल्यावर. तर ह्या शिंपल्या खूप सुंदर लागतात, आणि ह्याला मांस पण चांगलं असतं, म्हणजे भरीव असं मांस असतं. तर बघून घ्या या समुद्रातल्या शिंपल्या. ते टाका मांस टाकी चांगले टाका. आम्ही आता मालवणच्या जेटीवर आलो. तर जेटी बंद आहे कारण जेटीचं इकडे काम चालू आहे. तर आम्ही इथे 10 मिनटं जरा बसायला लावलो. हवा मस्त सुटली. हा समोर पाहतो तो सिंधुदुर्ग किल्ला, आणि समुद्राला बघा किती भरती आली आणि पाणी किती भरलं आहे बघा समुद्रात. तर आम्ही इथे 10 मिनटं जरा बसणार आणि नंतर आम्ही घरी जायला निघणार. आणि कसं एकदम इकडनं म्हणजे निघून जाऊच नाही असं वाटतं. इथे म्हणजे दिवसभर बसून राहावं असं वाटतं. म्हणजे समुद्र बघा किती खवळलेला आहे, आणि हवा एकदम थंडगार हवा सुटली.
आणि आमचा सिंधुदुर्ग किल्ला बघा असा डौलात उभा आहे तिथे पाण्यामध्ये. आपण जो समोर पाहत आहात तो सुळा मासा. आणि जेटीवर बघितलं तर काही माणसं होती ती गरवत होती, तर त्यांना गरवताना हा सुळा मासा मिळाला. आणि त्यांनी गरीला जे शिंपल्याचं मांस लावलं होतं आणि त्याने सुळे मासे पकडले. हे बघा असे ताजे मासे. आणि या माशाचं जे आमटी अतिशय सुरेख होते आणि फ्राय करून पण हे मासे एकदम चवदार लागतात. आपण जो समोर पाहत आहात तो सिंधुदुर्ग किल्ला आहे. आणि सिंधुदुर्गच्या किल्ल्याच्या बाजूला जे खडक पाहत आहेत, ह्या खडकावर जी मुंबई गोवा बोट होती, म्हणजे साधारण 1972-73 साली या खडकावर ती बोट आपटली. आणि त्यानंतर मुंबई गोवा जी वाहतूक होती ती पूर्ण बंद झाली. आणि बंद व्हायला कारण हा मालवणचा खडक, आणि ह्या खडकावर आपटल्यामुळे ती बोट होती ती कायमची बंद झाली.
आपण जे समोर शिंपल्या पाहत आहात त्या शिंपल्या आम्ही मगाशी मालवणच्या बाजारातून विकत घेतल्या आणि घरी आलो आणि आम्ही काय केलं, एका बादलीत, आमच्या बाजूला जी खाडी आहे त्या खाडीत गेलो आणि त्या खाडीतलं खारट पाणी होतं ते बादलीत घेतलं आणि त्या खारट पाण्यामध्ये हे जेव्हा आम्ही मालवणवरून शिंपल्या आणल्या होत्या त्या पाण्यात टाकल्या. आणि खाऱ्या पाण्यात टाकायचं उद्दिष्ट म्हणजे का, कारण ह्या शिंपल्या असतात त्या शिंपल्याच्या पोटामध्ये माती असते, म्हणजे वाळू असते ती. आणि म्हणजे आपण जर त्या शिंपल्या अशाच जर आपण शिजवल्या तर ती त्यांच्या पोटातली जी वाळू असते ते खाताना आपल्याला चरचरीत लागते. आता मग असं शिंपल्यांचं कालवण खराब होतं. मग आम्ही काय केलं, त्या बादलीत खाडीतलं पाणी घेतलं खारं, आणि ह्या शिंपल्या मग अशा समुद्राच्या खाऱ्या पाण्यात असतात ना, त्यामुळे आम्ही काय बादलीमध्ये त्या शिंपल्या टाकल्या आणि खारं पाणी असल्यामुळे त्याने आपली तोंडं बघा कशी त्या ह्याच्यात बादलीत उघडली आहेत. त्यामुळे काय होतं, तोंडं उघडल्यामुळे काय होतं, त्यांच्या पोटात जी वाळू असते ती तोंडं उघडल्यामुळे ती वाळू बाहेर पडते आणि शिंपल्यामध्ये थोडीसुद्धा वाळू शिल्लक राहत नाही आणि खाताना शिंपल्या या चरचरीत लागत नाहीत. कारण त्यांनी त्या खाऱ्या पाण्यात तोंडं उघडली त्यामुळे ती त्यांच्या पोटातली सगळी वाळू निघून जाते. आता आम्ही शिंपल्या आहेत त्या बादलीतून सावकाशपणे बाहेर काढल्या भांड्यात आणि स्वच्छ धुवून घेतल्यात 2-3 वेळा. आपण समोर पाहत आहात की बादलीच्या तळाशी बघा किती वाळूचा थर खाली साचलेला आहे. म्हणजे ही जी वाळू आहे ती शिंपल्याच्या पोटातली वाळू आहे आणि आपण खाऱ्या पाण्यात त्या शिंपल्या टाकल्या म्हणून त्यांच्या पोटातून वाळू जी होती ती त्यांनी शिंपल्याने तोंड उघडल्यामुळे ती बादलीच्या तळाशी साचली. आता आपण शिंपल्या पुन्हा एकदा स्वच्छ धुवून घ्यायच्या एका ताटामध्ये. तर आपण आता शिंपल्या स्वच्छ धुवायला सुरुवात केली आहे. आता आपण शिंपल्याची आमटी बनवण्याकरता नारळ असतो तो किसून घ्यायचा आहे. आता आपण नारळ किसायला घेतला आहे. आता कांदा चिरून घेऊया आपण. आता आपण टोमॅटो कापायला घेतलाय. दोन आपण हिरव्या मिरच्या कापून घ्यायच्या. थोडासा
आल्याचा तुकडा आपण कापून घ्यायचा. आता आपण कांदा, खोबरं, टोमॅटो, मिरची व्यवस्थित तव्यावर भाजून घ्यायची. त्यात आपण लसूण टाकून घेऊया. त्यात आता टोमॅटो, मिरची टाकून व्यवस्थित चांगलं ढवळून घेऊया आपण. आता आल्याचे तुकडे पण आतमध्ये टाकून घेऊया आणि चांगले ढवळून घेऊया मिश्रण. आता कांदा तांबूस रंगाचा होईपर्यंत भाजायचा आणि त्यामध्ये आता आपण खोबरं मिक्स करायचं आणि चांगलं ढवळून घ्यायचं. आता आपलं वाटप चांगलं भाजून झालं आहे आणि त्या वाटपामध्ये आता आपण थोडीशी कोथिंबीर मिक्स करायची आणि वाटप चांगलं कोथिंबीरमध्ये मिक्स करून घ्यायचं. आणि आता काय करायचं, त्यामध्ये थोडासा मालवणी मसाला टाकायचा आणि हे वाटप आहे ते मिक्सरला चांगलं वाटून घ्यायचं. आता आपण ह्या ज्या शिंपल्या आहेत त्या वेळीवर चांगल्या करलून घ्यायचं आणि ते शिंपले करलताना जे शिंपल्याचं पाणी पडतं ते जो काठ असतं ते आपण पुन्हा त्या जे शिजवताना त्या मिश्रणात टाकायचं आहे. आता आपण फोडणी द्यायची आहे. आता फोडणीची आपण तयारी चालू केली आहे. आता आपण त्यामध्ये शिंपले आहेत ते टाकणार आहोत आणि शिंपले टाकून ते मिश्रण चांगलं ढवळून घ्यायचं. आपण शिंपल्या करताना जे शिंपल्याचं पाणी आलं होतं म्हणजे आपण त्याला काठ म्हणतो, ते काठ आहे ते त्या मिश्रणात मिक्स करायचं आणि मिश्रण चांगलं ढवळून घ्यायचं.
आणि आता आपण मगाशी मिक्सरमधून जे वाटप काढलं होतं ते वाटप आहे ते आपण त्या मिश्रणात टाकायचं आणि चांगलं मिश्रण ढवळून घ्यायचं. आणि त्या मिश्रणात आपण चवीपुरतं मीठ टाकायचं आणि थोडीशी कोकमं टाकायची. त्यामुळे निस्त्याकाला चांगली चव येते. शिंपल्यांचं कालवण चांगलं खतखतायला लागलं म्हणजे त्या कालवणात बुडबुडे यायला लागले की आपण ते गॅस आहे तो आपण बंद करायचा. म्हणजे समजायचं की आपलं शिंपल्याचं कालवण व्यवस्थित शिजलं. अशा प्रकारे आपलं शिंपल्याचं कालवण तयार झालं. तर आता मी जेवायला बसतोय. तुम्ही पण आमच्यासोबत जेवायला या. तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जी बाजूची बेल आयकॉन असेल त्याला नक्कीच दाबा आणि जे आपले नवीन व्हिडिओ असेल त्याला नक्कीच बघा.